आणि समोरच हा आपला मच्छिंद्र सुळका. स्वागत आहे तुमचं समयू ट्रॅव्हल्समधील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. हा गोरखगड सिरीजमधील दुसरा व शेवटचा भाग आहे. आणि इथे अजून एक आपल्याला पाण्याची टाकी लागलेली आहे, तुम्ही माझ्या पाठी पाहू शकत असाल. ट्रेल पहा तुम्ही कातळातला. पावसाळ्यात इथे येणं तर बाबा खूप रिस्कीच असेल. हा आलो चढून इथपर्यंत. हा आहे आपला मुख्य दरवाजा गोरखगड किल्ल्याचा. पायऱ्यांमध्येच कोरलेला शिलालेख आहे, पण काय लिहिलेलं आहे ते अक्षर स्पष्ट नाही आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण कॅम्पिंग करून गोरखगड बेस विलेजपर्यंत ST बसने प्रवास केला व तिथून आपल्याला 4 श्वानांनी देखील ट्रेक दरम्यान जॉईन केले होते. किल्ल्यावरील घेरमाता मंदिरमध्ये देखील दर्शन घेतले व एका व्ह्यू पॉइंट जवळ थांबून फोटो देखील क्लिक केले व तिथून पुढे अशा जागेवर येऊन पोचलो जेथे इकडनं आता कसं चढायचं कॅमेरा घेऊन तुम्हाला दाखवतो मी. आता इथून तर असं इथपर्यंत आलो तर आहे. आता इथून असंच वर इथपर्यंत चढायचं आहे मला. हा आलो चढून इथपर्यंत. अजून देखील आहे चढायचं. तर आता आपण इथे पाण्याच्या टाक्या एक्सप्लोअर करणार आहोत. हा बोर्ड पाहू शकत असाल पाण्याच्या टाक्या म्हणून. तर ह्या कातळात अजून एक पाण्याची टाकी आहे. ओ माय गॉड. ट्रेल पहा तुम्ही कातळातला. पावसाळ्यात इथे येणं तर बाबा खूप रिस्कीच असेल. पाय सटकला की डिरेक्टली गेम ओव्हर. तर हीच पाण्याची टाकी पाहण्यासाठी आपण असा ट्रेल करून आलो इथपर्यंत. तुम्ही पाहू शकला असाल तिकडनं जर पाय सटकला तर डिरेक्टली ह्या खोल दरीत. हा समोर अहुपे घाट आणि तो सिद्धगड. चांगला व्ह्यू दिसतोय. जेवढं जेवढं वर जातोय जसं जसं आपण तसा व्ह्यू एकदम बेटर होतोय. तर आता परत आपण जाऊया इथून. तिथेच आता आपण पाण्याची टाकी पाहून आलो. हे आपले मित्र कुत्रे देखील आपल्यासोबत इथपर्यंत देखील अजूनपर्यंत आहेत. आता इथून असं वरती जायचं आहे त्या द्वाराच्या इथे. तर आपण आलेलो आहोत इथे मुख्य द्वारापाशी. आपण वर आलो चढून आणि आता आपण इथे आहोत. आणि हा आहे आपला मुख्य दरवाजा गोरखगड किल्ल्याचा. ह्या द्वारातून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. इथून तुम्ही व्ह्यू पाहू शकत असाल.
दरवाजांचे तुम्ही रचना पाहू शकत असाल, पूर्ण पुरातन रचना आहे. सह्याद्री फाउंडेशननी बसवलेले दरवाजे आहेत. स्वखर्चानेच आपल्या पैशातून ते लोक सेव्ह करून हे सगळे गडाची पुनर्वसनाचे कामं करतात. पूर्ण दगडातच कोरलेला ही वाट आहे आणि आता इथून आपण वर जाणार आहोत. इथून आपण आता खालून वर आलो. इथे एक गुहा आपल्याला लागली आहे. समोरच हा आपला मच्छिंद्र सुळका तुम्ही पाहू शकत असाल. तो किल्ला नाही बोलू शकत त्याला आपण, तो सुळकाच आहे एक असा. त्याला प्रॉपर क्लाइम्बिंग आणि रॅपलिंग करून सर करावा लागतो. हार्डली आता 15-20 मिनटात पोचून जाऊ आपण. 1.5 तास झाला आम्ही ट्रॅक करतोय. हळूहळू व्हिडिओ फोटो काढत येत असल्या कारणाने आम्हाला एवढा वेळ लागला, नाहीतर आपण लवकर येऊ शकलो असतो ह्याच्या. आपण ही पूर्ण दरी आणि इथे अजून एक आपल्याला पाण्याची टाकी लागलेली आहे. तुम्ही माझ्या पाठी पाहू शकत असाल. सूर्याचे किरण थेट माझ्या डोळ्यावर पडत आहेत. तर टाकी पाहून झाली. आता आपल्याला परत ज्या द्वाराने आलो, जिथे पहिली गुहा पाहिली तिथे आता परत जायचं आहे. तिथूनच वर जायसाठी आपल्याला मार्ग आहे. इथून खालून आलो, ही गुहा एक्सप्लोअर केली, तिकडे पाण्याची टाकी देखील एक्सप्लोअर केली आणि इथूनच आपल्याला आता ह्या कातळातून वर जायचं आहे. आणि तिकडे एक शिलालेख दिसत आहे. तर आता आपण अजून जवळ जाऊन तो शिलालेख पाहूया. तर आता या शिलालेखच्या इथे पोचलेलो आहे. हा पाहू शकत तुम्ही, पायऱ्यांमध्येच कोरलेला शिलालेख आहे, पण काय लिहिलेलं आहे ते अक्षर स्पष्ट नाही आहे आणि मला तर शिलालेख वाचता येत नाही. तुला वाचता येतो विजय? त्याला पण येत नाही वाचता. आणि इथेच वर आपल्याला हे काहीतरी दिसत आहे, तर हे सिगरेटचं आहे. इथे लोक कशासाठी येतात देव जाणो. म्हणजे तुम्ही गडावर येऊन हे सगळं अशा गोष्टी करतात, मला तर त्या गोष्टी पटत नाहीत. तर तुम्हाला देखील असे कोण व्यक्ती दिसले ह्या सगळ्या गोष्टी करताना, तुम्ही तिथेच त्यांच्यावरती आवाज चढवू शकतात किंवा त्यांना 4 चांगल्या गोष्टी सांगू शकतात. तर आता इकडनं वर जातो मी. आता ह्या अशा पायऱ्या चढायच्या आपल्याला. तर आता आपण इथून पूर्ण अशा आलो. कदाचित इथून वर जायचं आता. तर तिकडे अजून एक पाण्याची टाकी आहे. तर ते पाण्याच्या टाकीचे अवशेष आपण आता पाहायला जात आहोत. ओके, टाकीसोबत इथे गुहा मंदिर देखील आहे. तर तुम्ही मंदिर पाहू शकत असाल. ते काय, कोणते देव आहेत काय आहे ते माहीत नाही, पण इथल्या मिळालेल्या माहितीनुसार इथल्या ग्रामस्थांनी आम्हाला सांगितलं आहे. तर तो मामा आणि भाच्या आहे ते. त्यांच्या हातात तुम्ही पाहू शकत असाल, एकाच्या हातात खंजीर आहे, एकाच्या हातात चाकू आहे, कटार बोलू शकतात त्याला. त्यांचं काय इतिहास होता हे तर आपल्याला माहीत नाही. तर आपण आता पाण्याची टाकी पाहूया. जसं आपण सगळ्या टाक्या पाहिल्यास प्रत्येक टाक्यांचं पाणी दूषितच आहे, कारण की ह्या गडांवरती जास्ती लोकांचं रेलचेल एवढी नसते. संवर्धन गडांचं होणं गरजेचं आहे, जेणेकरून सगळ्या गोष्टी नीटनेटक्या राहतील. ह्या गडावरती सहसा लोक जास्ती येत नाही, कारण की इथे ट्रान्सपोर्टेशनचा खूप इश्यू आहे. आता वर जाऊया इथून आपण. इथे देखील एक काहीतरी दिसत आहे. माझ्या मते ही गुहा असावी. तर आता ते खालून तुम्हाला मी दाखवतो. ही पहा, ही गुहा आहे एक, किंवा पाण्याची टाकी देखील बोलू शकतात सुकलेली. तर आता आपल्याला स्ट्रेट त्या साईडला जायचं आहे. तिकडे देखील आपल्याला बरेच काय काय अवशेष दिसत आहेत, तर तिथे जाऊन पाहूया आता. तर इथे काहीतरी बोर्ड दिलेलं होतं, बट ते आता काळाच्या अवकाशात जीर्ण झालेलं आहे. इथे आपल्याला छोटे छोटे पाण्याचे कुंड, इथे एक गुहा देखील आपल्याला दिसते. आणि खाली उतरूया. हे तुम्ही पाहू शकत असाल, पाण्याचे कुंड आहेत छोटे छोटे आणि इथे एक गुहा आहे. तर ही बरीच मोठी अशी गुहा आहे. 40 ते 50 जण आरामात इथे तुम्ही आलात तर कॅम्प करून राहू शकता, टेंट बांधून स्वतःचा. तर आता ही वास्तू काय आहे ते आपल्याला माहीत नाही आहे, बट इथे असं एक चेहऱ्यासारखं दिसतोय, शेंदूर फासलेलं.
इथे शेगडी देखील बांधलेली आहे. कदाचित कोणीतरी चूल बिल पेटवली असेल जेवण करण्यासाठी. लाकडं देखील इथे आहेत. ते बरेच माकडं देखील आहेत इथे. खाली तर नव्हते आपल्याला दिसले, पण आता जसं जसं आपण टॉपवर आलो आहे तर इथे माकडांचे बरेच ग्रुप आहेत. आपण आता आपल्या मार्गाने पुढे प्रस्थान करूया. एक सुकलेलं पाण्याचं टाकं देखील आपल्याला पाहायला भेटतंय. पूर्ण सुकलेलं आहे आणि इथे अजून एक पाण्याचं टाकं. आत्तापर्यंत कमीत कमी 10-12 आम्ही पाण्याचे टाके पाहून झालो असो. आणि आम्हाला वाटलेलं हे लोक वर येणार नाहीत, पण वेगळाच लळा काहीतरी लागला या लोकांना आमचा. येतातच आहेत आमच्या पाठी आणि ह्यांना बघून बिचारे माकडं देखील पळत आहेत. तर मग ह्यांचा आम्हाला खूप मदत होते अशी की ह्यांना बघून माकडं पळून जातात, आमच्या जवळ पण येत नाही आहेत. आणि स्ट्रेट आता मस्त असं इकडनं मच्छिंद्रगडाचा व्ह्यू दिसतो आहे, मच्छिंद्र सुळका. आणि इकडे इथे एक बोर्ड दिला आहे, तर तिकडनंच तो व्ह्यू पॉईंट आहे मच्छिंद्र सुळक्याचा. सगळ्या बाजूनी चांगला दिसतो, बट इकडनं खूप बेटर व्ह्यू आहे. तर आपल्याला इथून आता असं गोल फिरून ह्या कातळातून टॉपला जायचं आहे. तिकडे देखील एक मंदिर आहे. इथे ह्या पाण्याच्या टाकीच्या इथे पुढे एक गुहा दिसलेली आहे. तर आता विजय आधी वर जाऊन पाहतो आहे. तो वर पोचल्यावर मी देखील चढायला चालू करतो. गुहेच्या इथे पोचलेलो आहोत आपण. आणि ही मस्त अशी गुहा आहे. आणि इकडनं हा व्ह्यू सेक्सी एकदम व्ह्यू दिसतोय. त्या गुहेमध्ये आता आपण फोटो वगैरे काढून आलो. आता आपण वर जाणार आहोत ह्या कातळातून. तुम्ही लोखंडी सीडी पाहू शकत असाल. या सीडीच्या मदतीनेच ह्या कातळातून तिकडे देखील पायऱ्या आहेत, ते करून टॉपवर जायचं आहे. तुम्ही हे अशी होल पाहू शकत असाल, तर त्याच्यातच आपल्याला असा हात अडकवायचा आहे आणि त्याच्या मदतीने आपल्याला वर चढायचं आहे. इथे देखील एक गुहा आपल्याला आढळते आणि इथून आता परत वर जायचं आहे. इथूनच खालून आपण आलो. कातळातल्या कोरलेल्या पायऱ्या इथेच खाली आहेत आणि समोर मच्छिंद्र सुळक्याचा हा व्ह्यू. आपण ऑलरेडी इथे पोचलेलो. विजय इथे रेस्ट करतोय आणि हे मंदिराचे अवशेष. माझ्या गोप्रोची बॅटरी लो झालेली म्हणून इथे बॅग ठेवली आणि बॅटरी चेंज करून परत शूट करायला घेतलं. इथे मंदिर देखील एक आहे. इथे नंदी पाहू शकत असेल. आता शूज घातले तर प्रवेश तर मी आतमध्ये नाही करत आहे, बाहेरूनच पाय पडेन, पण तुम्हाला मी आतमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू शकतो. शंकराची पिंड आहे. या बाजूला तुम्ही समोर पाहू शकत असाल अशक्य सुंदर असं सह्याद्रीची डोंगर रांग पूर्ण पसरलेली. तो सिद्धगड, ही अहुपे घाट आणि या बाजूला अनेक किल्ले आहेत, जसं की जीवधन किल्ला आहे, हरिश्चंद्रगड वगैरे आहेत. पण ते आता सध्या धुकं खूप आहे, क्लायमेट खूप खराब आहे, त्यामुळे त्या साईडला तर आपल्याला दिसत नाही आहे विजिबली. पण समोरची ही विशाल अशी अहुपे घाटची रेंज पाहूनच मला खूप असं ते बोलतात ना, असं खूप चांगलं वाटतं पाहायला. आणि पूर्ण ती खूप अशी विशाल डोंगर रांग आहे. तर इथून खाली देखील कसले तरी अवशेष आहेत. ते विजय खाली जाऊन आला, पण मला जायला भेटलं नाही. तर त्यांनी मला हेच सांगितलं ते स्लीपरी आहे खूप, तर हवा पण खूप आहे, आरामात जा असं तो बोलला आहे. तर मी आता इथून खाली उतरत आहे. खरंच खूप स्लीपरी आहे आणि असं खाली डिरेक्टली खाली जाऊ शकतो. तर मी आता इकडनं खाली जाऊ की नको हा विचार करतो आहे. हवा देखील खूप सुटलेली आहे, पण मी इथूनच पाठी जातो आहे. तर आपण तिथे खाली तर गेलो नाही, कारण की बरीच हवा सुटलेली आणि खूप स्लिपरी होतं. आपण आलो आहोत पुन्हा या मंदिराच्या इथे.
तर गड पूर्णपणे एक्सप्लोअर करून झालेला आहे आपला. बऱ्याच पाण्याच्या टाक्या देखील आपण पाहिल्या. आपल्यासोबत 4 कुत्रे आलेले, ते बिचारे खालीच थांबलेत. त्यांना कातळातून वर येणं शक्य नाही, तर ते लोक खालीच थांबलेत आणि आम्ही दोघंच वर आलो आहे. आणि आज आहे मंडे, तर आमचं लक एवढं चांगलं आहे की फक्त आम्ही दोघंच जण किल्ल्यावर आहोत आणि बाकी अजूनपर्यंत तर कोण आम्हाला दिसलं नाही आहे. खालून पण कोण येताना दिसत नाही. आम्ही इथनं पाहण्याचा प्रयत्न केला, बट बरं झालं आम्ही दोघंच आहेत. तर एक्सप्लोअर करायला देखील चांगल्या प्रमाणे आम्हाला भेटलं व गर्दी देखील आम्हाला भेटली नाही. तर व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. त्यासाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करून बाजूला जी बेल आयकॉन आहे ती प्रेस करा, जेणेकरून पुढील व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला सहज भेटून जाईल. तर भेटू पुन्हा एका नवीन व ॲडव्हेंचरस व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सी यू सून, बाय.